हे का बघा हे काय करतात हय यांच्या शिवर हे काहीतरी सॉंग घेतं शिगम्याक काहीतरी जातं हे बघ बघ काहीतरी जातं हे बघ कसे नटलेले आहात बघा हो बबली दाढी करताय हो काय करता का काहीतरी करताय शिवर काहीतरी आहे यांचा प्लान आहे काहीतरी हे काकणा घालतं शी कसं शी शी ह्या साडी घालतात ह्यांच्यानी काहीतरी प्लॅन केलं लग्नाचं सीन हा दिसता लग्नाचं सॉंग घेतलेलं लग्नाचं स्पीकरवाले छत्रीवाले तोंड टाकय SM Art गोवा आणि आयज पल्या गावचो शिगमो आणि 6 रात आयज आणि त्या सायडीन रोमा दिल्लो आसा आणि आमी आमच्या त्या सायडीन वेश पूजा आमी केलेली आसा आणि तुम्ही ह्या सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओ लाईक करा. ह्यो कोण डेंजर मध्ये कोण ह्यो याचा तोंडात दिसना ना अपरिचित हो विघ्नेश परब जरी वयले तर आता आम्ही त्या पुढे वयतो त्या सायडीन चला या आमच्या तर रोमाट अजून फाटी असा पुढे येऊ ना देवळाकडे पावंक ना अजून आणि गर्दी बागीतकी आसा सगळे लोक जमलेले आहात आणि ह्यो कसलो तरी देखावो केल्लो ही भूमिका इंग्लिश स्कुलान त्यांच्या स्टुडंट्सांनी ह्यो देखावो केल्लो बागीतके लोक आहात बघा सगळे बघतात आमकां आणि हे भूमिकेतले विद्यार्थी अरे हो विघ्नेश गोचेकर ही आमची वरात ह्यो कोण ह्यो कोण अरे बाबा ह्याच कळलं चेटू का कोण तरी चेटकीत गो ह्याका लहान भुरगो बी मागीर जरा आंग काडटलो कसो बघा आता आम्ही पुढे वयतो हळूहळू ती बघा बायला खरी बायला म्हाका बघतात खरी बायला खोटे बायलेक बघतात यांच्या वांगडा एक फोटो मारी आम्ही अरे प्रसाद सर गुड मॉर्निंग सर निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्तबाई आणि त्यांचा देखाव भालचंद काका आमचा फोटो काढता थँक्यू भालचंद काका विघ्नेशाक हात देऊया हॅलो विघ्नेश हे आमच्या लॉगान आसलो आम्ही केरी लॉक केल्लो तिथून आसलो बरं दिसता आणि फाटल्या आदिती तेवे हे दोघे 8 क्लासाक येतात आणि हांगा बघा गोल्डन जुबली स्कुलाची हे हो कोण आदिवासी कैलाश पर्वताचो देखाव केलेलो आसा आणि महादेव गणपती नंदी आणि महादेवाच्या
केसांतल्यान गंगा होता. यांच्यानी आमकां फोटो काडपाक आपयले. हे बघा हे दक्ष आणि सतीश हसतात बघा हे. त्या बघा साईच्या आणि वैष्णवी असा. संतोषीन आमकां फोटो काडपाक आपयलो स्पेशल. थँक्यू संतोशी. आमचे खूप फोटो काढले यांच्यानी. थँक्यू व्हेरी मच. कोण अरे अनिशा हे का अयड दिवपाक गेली का. तर बघा लोक बघितलो जमना त्या बघ रोमांट बघतोय असा फाटल्यान असा. सगळे भायल्यान सुद्धा लोक येतात बघपाक स्पेशली. हरमलचे म्हणा माद्रेचे म्हणा केरयेचे म्हणा. गर्दी बघ कशी हा. पालये गावाचो शिगमो आणि रोमटा चालू आहात. हो फिरयता. स्किल बघ स्किल. हो तो विराज काय रे. हो विराज परब. आम्ही आता एक फोटो घेऊया. बेस्ट असं चित्र त्यो बेस्ट केलो. हां स्किल स्किल रे गे फिरयता रे. आमच्या तोंडार पेट्रोल आसा. तर आमकां खूप मजा येयलेली आसा आणि सगळ्या लोकांनी आमकां अप्रिशिएट केल्लें आसा. कॉंग्रॅच्युलेशन सुद्धा म्हटलं तर आमकां खूप मजा येयली. मजा येता आमची लास्ट शिगम्याची लास्ट रात आणि घालपलो म्हणजे आमचो शिगमो. ओली काय म्हणटलो. ओली सांग ओली काहीतरी सांग. इतकी मजा येता की लोक सगळे आवडणार. हो आमच्या लग्नाचा आईस्क्रीम आम्ही आता थंयसर ठेवलेला असा. त्याचा तुम्ही लग्नाची आईस्क्रीम खाता तुम्ही थंयसर खाऊ शकता. स्पेशल आईस्क्रीम. आमचं भट घड्याळ बीन घालून येलेला असा. आता तर डिजिटल भट शाळेचे शूज घालून येलेला. रील्स करता. पाल्याचा रमण हो पडची मरे हो पडची हो कोण तो असिस्टंट
नवरो यो या गेलो नवऱ्याचं आवय ऑफिस आहे तो खबर ना तो गेलो काय ओकेले तो यो फर्स्टली यो फर्स्टलीचा तो हिंदू झाला आणि पुढे पळान गेली पळान लागले जाता बरं सपोर्ट आमरे काय जायचं पाहिजे चॅनल तुम्ही बघलात आमच्या पालघर गावाचा व्हिडिओ आणि ह्यो सुद्धा व्लॉग करताय आणि ह्याच्या चॅनलचं नाव असा दिनेश TDYSS व्लॉग. तर तुम्ही ह्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा आणि लाईक करा आणि कमेंट करा. ओके लगीन आहे सर रॉम टाक हा रॉम टाक कोणी करताला मला सपोर्ट पण जावं हा दी तू काय सांगल्यान बरं लाडू बिडू ह्याच्या चॅनलचं नाव असा गॉड बाबी वायटी. ह्याच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्याचे सुद्धा व्हिडिओ बघा. बेस्ट करताय ओके लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि ह्याच्या चॅनल सबस्क्राईब करा. ओले अच्छा आवाज या कर आवाज वेगळा आहे. तर आता मी चहा पिऊ बसलेलो आहोत. सकाळ झाली आता आम्ही चहा पितो. 3 जाईल 3 सगळे बसलेले भटजी काय बोलतं भटजी आमचा चष्मा घालून बोललेला आफ्रिकातून मागवलेलो पर्स साऊथ आफ्रिका वाचो इंडियन मिक्सर आले जो ह्यो आमचा नवरो ओकलेकडे बसलेला हॉटेल बुक केलेला. हॉटेलाचं नाव काय शेखराचं हॉटेल ही माझी आईच्या खाची नवरी लस दिसते आणि हे कार्य करते मॅनेजर वेटर ये हमरा वेटर तुमची बरोबर आहे मॅनेजर नेवली मॅनेजर हा पहिला आणि मग काय म्हणताय आपाची लक्षणं बरी आणि ह्या आमचा उतुला सिद्धू ब्रो आज आमचं व्लॉग आणि आमचं शिगमोत्सव आज लास्ट दीस 6वी रात आणि ह्याला सोंपता आणि आमचा व्लॉग. तर ह्यो व्लॉग तुमकां आवडलो जाल्यार तुम्ही लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि आमचे चॅनल SM Art Goa सबस्क्राईब करा.
पोस्ट करतो. तर ह्या रमड आणि आम्ही फोटो काढले. वेशभूषा कॉम्पिटिशनांचे भाग घेतलो त्यांचो फोटो. आणि ह्यो आमचो सिद्धेश ब्रो डायरेक्टर आमचो पालयाचो. आणि शेजारी आणि ऋषाली आणि सैग्या आणि संतोषी उत्कर्षा आणि माझी मम्मी आणि ह्या मी आणि ह्या मयंकान माझं ड्रॉइंग काढला. दुसरी दिवसा म्हाका धाडला सॉलिड काढला. प्रसाद पालेकर आणि पंकज तिळवे आणि ह्यो आमचो अरे भाई बरोबर रे हे सगळं ग्रुप. शुभम शिंदे हे दोग जाण. परत फोटो सगळ्यांचे बघा फोटोत बघित राहा. ह्यो कोण कसं बघता शी मगा कोण ह्यो. परत मगा आणि सेल्फी एक आमची. हे बघा कोणतरी अरे बापा प्रसाद आणि अंकित. हे कोण आवको बबली कूल ब्रो. अरे आमचो नारायण भिवा संतोषी. परत फोटो अण्णा. अरे क्रिशा म्हातारी झालाय बघ. क्रिशा लाईक करा व्हिडिओ. अरे नरू भाई ह्याने बघा वाद हाडलो. अरे सुमेध ब्रो सुमेध. आणि आम्ही देवळाकडे फोटो काढलो. आणि मंडळी अरे साईबाबा जाल्लो भुरगो बेस्ट दिसालो. लिंगेश्वर नाट्य मंडळ. देवळात फोटो काढले आम्ही. सेल्फी फोटोग्राफी केली आम्ही लग्नाची वेडिंग शूट. आणि वेळेला असले बघ. लाईक करा सगळ्यांनी.